मेट्रोचा आता विरारपर्यंत विस्तार होणार आहे। MMRDAचा राज्य सरकारला हा प्रस्ताव आहे। मेट्रो प्रकल्पाचा खर्च आता 17,000 कोटींवर गेलेला आहे। मीरा भाईंदर ते वसई विरार कनेक्टिव्हिटी वाढवली जाणार आहे। मुंबई ठाणे मीरा भाईंदर परिसरामध्ये विस्तारता आले असलेल्या मेट्रोचं जाळं आता वसई विरारपर्यंत जाणार आहे। त्यानुसार मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं मीरा भाईंदर ते विरार मेट्रो कॉरिडॉरचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे। दरम्यान याआधीच्या प्रस्तावित मार्गाचं संरेखन बदलल्यामुळे प्रकल्पाची किंमत आधीच्या 6,900 कोटी रुपयांवर वाढून 17,724 कोटी रुपये झालेली आहे। मीरा भाईंदर ते विरार वसई विरार दरम्यानची कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी MMRDAच्या पूर्वीच्या योजनेनुसार मेट्रो 13 काशीविरा ते विरार अशी होती। आता हा मार्ग भाईंदर ते विरारच्या उत्तरेकडील डोंगरपाडापर्यंत असेल अशी माहिती प्रकल्पाशी संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे।